नमस्कार, मी अमोल राजपूत बातमीकट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आपण आहोत हिंगोनी गावाच्या शिवारात आणि या ठिकाणी प्रमोद पाटील जे उच्च शिक्षित तरुण आहेत, जे शेतकरी आहेत, त्यांनी आज आपल्या 3 एकर क्षेत्रात केळी लागवड केली होती आणि नक्कीच त्यांच्या केळीला 3200 पेक्षा जास्त भाव मिळालेला आहे आणि त्यांची केळी ही इराण देशात एक्सपोर्ट होते। आपल्यासोबत शेतकरी प्रमोद पाटील आहेत। आपण त्यांना विचारूयात की नेमकी केळीची लागवड कशी झाली होती, आता केळीचं उत्पन्न कसं येते आणि त्यांना अंदाजे त्याचा उत्पन्न किती मिळणार आहे। नमस्कार, आपलं नाव आणि आपण काय सांगाल शेतकऱ्यांना? माझं नाव प्रमोद रतिलाल पाटील, गाव हिंगोनी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे। माझी 3 एकर केळीची बाग लागवड आहे। 13 मे 2022ला आणि आज 13 मे 2023ला केळीची इराण या देशात निर्यात होणार आहे। तर क्रिएस्टा कंपनीमार्फत ही निर्यात होते, त्याला 3211 रुपयाप्रमाणे दर मिळालेला आहे आणि हा दर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना खूप पराकष्ट आणि मेहनती करावी लागते। कर्करोगाचा प्रादुर्भाव असेल किंवा CMV व्हायरस असेल, त्याच्यासाठी आपण वेळोवेळी उपाययोजना केलेली आहेत। आमच्या कंपनीचे मित्र असतील किंवा ॲग्रोवनमधून जे काही पेपरला लेख येतात त्यांचा अभ्यास वगैरे करून आपण हे सगळं नियोजन हे केलेलं आहे। तर मी शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपण इथून कुठलेही पीक लागवड असेल की त्याच्याप्रमाणे जे चांगल्या क्वालिटीचं येईल, चांगलं उत्पन्न येईल आणि चांगला भाव 2 पैसे शेतकऱ्यांना मिळतील, अशा हिशोबाने त्यांनी सुद्धा नियोजन हे केलं गेलं पाहिजे। धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील हिंगोनी येथे उच्च शिक्षित तरुण शेतकरी प्रमोद पाटील यांनी आपल्या 3 एकर क्षेत्रात सुमारे 4100 केळी झाडांची लागवड करून आर्थिक प्रगती साधली आहे। लागवडीच्या 10 महिन्यानंतर त्यांच्या शेतातील केळी आता विदेशात इराण येथे जात असून त्यांना या केळी उत्पादनात ऐतिहासिक दर मिळणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे। केळीला 3200 पेक्षा जास्त दर मिळाल्याने या केळीच्या उत्पादनातून त्यांना 18 लाखापर्यंतचे उत्पन्न मिळणे अपेक्षित आहे। प्रमोद रतिलाल पाटील वय 32 यांना लहानपणापासूनच शेतीची आवड आहे। त्यांचे शिक्षण MA झाले आहे, मात्र शेतीत आवड असल्याने प्रमोद पाटील यांनी शेतीतच आपले लक्ष केंद्रित केले आहे। गेल्या 6 ते 7 वर्षापासून प्रमोद पाटील हे आपल्या शेतात केळी या फळपिकाची लागवड करतात। 13 मे 2022 रोजी त्यांनी आपल्या 3 एकर क्षेत्रात केळी पिकाचे 4100 रोपांची लागवड केली। केळी लागवडीनंतर केळी पिकातील तज्ज्ञ व अभ्यासकांचा त्यांनी वेळोवेळी सल्ला घेतला। शेतातील केळीचे उत्पादन हे एक्सपोर्ट व्हावे अशी त्यांची इच्छा होती। त्या पद्धतीने त्यांनी केळी पिकाला वेळोवेळी लागणारे फवारणी, औषधं व उपाययोजना केल्या आहेत। हिवाळ्यात जास्त थंडीमुळे केळी पिकांचे नुकसान होऊ नये म्हणून प्रत्येक झाडावरील केळी त्यांनी स्कटिंग बॅगमध्ये झाकलेले होते। मी 3 एकर क्षेत्र केळीची लागवड केलेली आहे शेतकरी मित्रांनो, आणि आपण एक्सपोर्टसाठी सुरुवातीपासून प्रयत्नशील आहोत। त्याच्यासाठी आपण वेळोवेळी कंपनीचे किंवा मित्रांचे सहाय्य घेऊन, त्यांचा अभ्यास घेऊन, ॲग्रोवनचे लेख वाचून त्या संदर्भात आपण एक्सपोर्ट केळीचा प्रयत्न केलेले आहेत। जसं की आपण पाहू शकतो की आपण याला पूर्ण स्कर्टिंग बॅग वापरलेली आहे। याला अगोदर बिया इंजेक्शन केलेलं आहे आणि या इंजेक्शनमुळे याची जो शायनिंग आहे गोळ्याला ती अत्यंत व्यवस्थित राहते। त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारच्या किडींचा प्रादुर्भाव त्याच्यावर होत नाही। त्याला कलरसुद्धा चांगल्यापैकी येतो आणि जो विदेशात जाण्यासाठी, खास म्हणजे परदेशात पाठवण्यासाठी जो आपण एक्सपोर्ट म्हणतो, ती क्वालिटी मेंटेन ठेवण्यासाठी हा प्रयत्न आपण केलेला आहे शेतकरी मित्रांनो। आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेळोवेळी खतं, फवारणी, औषधी वापरून आता परिसरामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या बागांना CMVचा त्रास झाला किंवा तुमचा कर्करोगाचा प्रादुर्भाव झाला आणि जिथपर्यंत भावाची गोष्ट आहे, हा भाव भेटला म्हणजे खूप काही नाही, त्याच्या मानाने खर्चसुद्धा त्याच्या बरोबरीने आलेला आहे। आजच्या वाढत्या खतांच्या किमती या परवडण्याच्या झालेल्या आहेत आणि केळी पिकाला खतांशिवाय पर्याय नाही आहे। जरी आपण जैविक वापरला तरी सुद्धा रासायनिक खतं त्याला सोबतीला द्यावीच लागतात। म्हणजेच की नुसतं रासायनिक खतं नाही, की त्याच्या सोबतीला आपण जैविक पण वापरतो आणि तो वाढीव भावामुळे हा भाव भेटला म्हणजे खूप काही असं नाही। बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा CMVमुळे किंवा कर्पा व्हायरसमुळे नुकसानसुद्धा झालेलं आहे। तर आपण विदेश जाण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत ते समोर आहेत, तुम्ही पाहू शकता, बॅगा वगैरे जी लागवड केलेली आहे ती।